21 जुनाक सरकार 10वो योग दीस पायटले। ह्यात निमतान राज्यभरात सरकारी कर्मचाऱ्यांनी तसेच खासगी क्षेत्रात कामाक आशिल्ल्यांनी हो दीस पाळप बंधनकारक आशिल्ल्याचे मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत हांणी सांगले। पळयात पुराय बातमी। इंटरनॅशनल योगा डे और 10th इंटरनॅशनल योगा डे आसा। पुराय ऑनरेबल प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी हांच्यानी योगा ग्लोबली पावयलो आणि आज 180 कंट्रीनी योगा मनयलो वता। दर वर्सा योगा आपले नवीन नवीन रिकॉर्ड राज्यात देशात आणि ग्लोबली क्रिएट करीत असतात। ते आम्ही जसे म्हणतात की फिट इंडिया मुवमेंट ऑनरेबल प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी यांनी सुरुवात केली आणि फिटनेस इज मस्ट, फिटनेस इज कंपल्सरी, योगा फॉर ऑल हो कॉन्सेप्ट घेऊन योगा सातत्य 365 डेज प्रॅक्टिस करतो। पण इंटरनॅशनल योगा डे 21 तारीख आणि निमित्त ती तयारी सगळीकडे जावची म्हणून आताची मीटिंग आम्ही ऑर्गनाइज केली। आताची मीटिंग ऑर्गनाइज करता असताना म्हणजे मेन पॅरेंट डिपार्टमेंट इज एन आयुष डिपार्टमेंट अँड डायरेक्टर ऑफ स्कूल हे पॅरेंट डिपार्टमेंट उरतले आणि त्या निमित्त आमकां आयच्या मीटिंगेक आमच्या बरोबर ब्रह्मकुमारी, परत पतंजली योग समिती, आमचे ब्रह्मेशानंद स्वामी, तपोभूमी आणि त्याच बरोबर श्री श्री रविशंकर अशो सगळ्यो गोंयांतले एनजीओ या दर फावटी इंटरनॅशनल योगा डेच्या निमित्त फ्री ऑफ कॉस्ट योगा इन्स्ट्रक्टर प्रोवाइड करतात। आयच्या सुद्धा आमच्या बरोबर आयुर्वेदिक कॉलेज असतली CCIRY म्हणजे सेंट्रल रिसर्च ऑफ आयुर्वेदा आणि होमिओपॅथी ऍट रायबंदर आणि त्याच बरोबर आयुष कॉलेज ऍट धारगड हे आयच्या मिटिंगेक आमच्या बरोबर कोऑर्डिनेट करतात। एज्युकेशन डिपार्टमेंट त्याच्या बरोबर इतर डिपार्टमेंट A40 योगा इज अ गव्हर्नमेंट डिपार्टमेंट, सेमी गव्हर्नमेंट डिपार्टमेंट, प्रायव्हेट सेक्टर या सगळीकडे योगा जावतो फ्री ऑफ कॉस्ट आणि त्याची ट्रेनिंग आणि सुरुवात ही प्रायव्हेट सेक्टर आणि हेल्थ सर्व्हिसेसच्या सेक्टरात 1 तारखेच्यान सगळीकडे जातली। 21 जुलैक जेका योगा करपाक जाय तांच्यानी पयली वर्कशॉप करचे म्हणून त्या फावटी सगळ्या जणांनी पहिले 20 दीस प्रॅक्टिस करपाक जाय म्हणून सगळीकडे योगा करण्यास सुरुवात जातली। गव्हर्नमेंट हायस्कूल हाय सेकंडरी 4 तारखेच्यान सुरुवात जाता। 4 तारखेच्यान डे 1च्यान सगळ्या हायस्कुलांनी आणि हाय सेकंडरीनी डे 1च्यान योगा जो आसा पयली प्रॅक्टिस करप सुरुवात जाता आणि इंटरनॅशनल योगा डे हो शेनवारा येता आणि त्या खातीर तो सगळीकडे मनयता आसतना गव्हर्नमेंट सर्वंट आहा पयली तांच्यानी 100% सगळीकडे पार्टिसिपेट जावचे। तांच्यानी आपल्या ऑफिसांनी जर येयलेलो आसत जाल्यार कॉमन प्लेसीसचेर आपल्या गावात ज्या जाग्यार योगा जाता देवळान आसतलो, स्कुलान आसतलो त्या जाग्यार तांकां पार्टिसिपेट जावप हे कंपल्सरी आसा आणि तांच्यानी आपूण पार्टिसिपेट जाल्लो फोटोग्राफ आपल्या हेड ऑफ द डिपार्टमेंटाक काडून